हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय शेजवान कॉलीफ्लावर. आता ह्यासाठी लागणारे सगळे इंग्रेडियंट्स आणि त्यांचे क्वांटिटीज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेत. आता सगळ्यात आधी आपण कॉलीफ्लावरला ब्लांच करणार आहे. तर त्यासाठी मी 250 ग्राम्स ऑफ कॉलीफ्लावर घेतलं आहे, 1 टीस्पून ऑफ सॉल्ट आणि मी पाणी घेतलं आहे बॉईल करण्यासाठी. आता आपण पाणी पहिला बॉईल करायला ठेवूया. ह्याच्यामध्ये 1 टीस्पून सॉल्ट घालू आणि ह्याला एकदा मिक्स करून घेऊ. आणि जोपर्यंत पाणी बॉईल नाही होत तोपर्यंत आपण कॉलीफ्लावर त्याच्यामध्ये टाकायचं नाही. आता आपण ह्याला फक्त 2 मिनिटासाठी ब्लांच करणार आहे. तर आता पाण्याला बॉईल आलं आहे, तर मी ह्याच्यामध्ये आता कॉलीफ्लावर सोडणार आणि ते ब्लांच करायला फक्त 2 मिनिटासाठी ठेवणार. दोन मिनटं झालेत आणि आपले कॉलीफ्लावर ब्लांच झालेत. तर मी आता ह्याला एका चाळणीवर स्ट्रेन करून घेणार आणि थोडं थंड व्हायला साईडला ठेवणार. जोपर्यंत आपले कॉलीफ्लावर थंड होतात आहे तोपर्यंत आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. आता ग्रेव्हीसाठी आपल्याला 1 टेबलस्पून पाणी लागणार आहे. अर्धा कप आपल्याला कॉर्नफ्लावर लागणार आहे आणि 1/3 कप मैदा लागणार आहे. सॉल्ट तुमच्या टेस्टच्या प्रमाणे. 1 टेबलस्पून लसूण बारीक कापलेलं आणि 1/2 टेबलस्पून जिंजर आलं बारीक चिरलेलं. इथे मी घेतलं 1/2 टेबलस्पून कांदा बारीक चिरलेला. आता मी हिरवी मिरची ना ठेचून घेतली 1/2 टेबलस्पून आणि 1/2 टेबलस्पून सॅलरी आहे, ती ऑप्शनल आहे. इथे मी थोडे बेल पेपर्स आणि अनियन डाईस करून घेतलेत. 1 टेबलस्पून टमॅटो सॉस घेतला आहे आणि अर्धा कप शेजवान सॉस घेतला आहे. आता हे आपले ब्लांच केलेले कॉलीफ्लावर आहेत. आता सर्वात आधी आपण एका कढईमध्ये तेल तापवत ठेवूया. आता आपण पहिला एक कोटिंग करणार आहोत कॉलीफ्लावरवर, म्हणजे ते थोडे असे क्रिस्पी होतील. त्यासाठी मी एका बाउलमध्ये कॉर्नफ्लावर, मैदा आणि सॉल्ट घालून त्याची आणि थोडं पाणी घालून त्याची स्लरी बनवणार आहे. तर पहिला मी कॉर्नफ्लावर, मैदा, थोडंसं सॉल्ट, कारण आपण ब्लांच करताना पण कॉलीफ्लावरमध्ये सॉल्ट घातलेलं. आणि आता थोडं थोडं करत पाणी घालायचं. एकदम पण आपल्याला पातळ नको आहे किंवा एकदम जाड पेस्ट नको आहे, अशी मीडियम हवी आहे. तर थोडं थोडं पाणी घालत त्याची पेस्ट बनवूया. आता आपली पेस्ट रेडी आहे. आता आपण हे ब्लांच केलेले कॉलीफ्लावर त्याच्यामध्ये डिप करून आपण त्याला फ्राय करू. तर एक एक करत नीट त्याला व्यवस्थित कोट करून मग फ्राय करू. हे जे एक्सेस जे बॅटर असतं ते असं थोडं ड्रिप करून ते काढूया आणि मग त्याला फ्राय करू. आता आपले सगळे कॉलीफ्लावर एका साईडनी ब्राऊन झाले की त्याला फ्लिप करून दुसऱ्या साईडनी पण फ्राय करून घेऊया. एक 2 ते 3 मिनटानंतर आपले कॉलीफ्लावर पूर्ण फ्राय होऊन तयार असतील. आता मी ना टिश्यू पेपरवर कधी काढत नाही, कारण का टिश्यू पेपरवर असं फ्राय करून काढलं ना ते थोडे सॉगी होतात आणि मग खाताना एवढी मजा नाही येत, म्हणजे ते क्रिस्पी नाही राहत एवढे. आता आपण एका वोकमध्ये 1 टीस्पून ऑइल गरम करूया. हे ऑइल गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण आणि आलं आपण परतवून घेऊया. ऑइल गरम झालं. आता मी लसूण आणि आलं परतवून घेईल.
आता ह्याच्यामध्ये आपण कांदा घालूया आणि कांदा गुलाबी होईपर्यंत त्याला परतवून घेऊया. मग ह्याच्यामध्ये आपण ठेचलेली मिरची घालू. मग आपले जे कट केलेले बेल पेपर्स आणि कांदा आहे ते आपण घालून त्याला चांगलं मिक्स करून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये सॅलरी सर्वात शेवटी घालणार आहे आणि जर सॅलरी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता हे चांगलं सॉटे झालं की ह्याच्यामध्ये आपण आपले सॉस घालू. सर्वात आधी आपण शेजवान सॉस घालू आणि मग टमॅटो सॉस घालून झालं. आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये सॉल्ट घालू, कारण का शेजवान चटणीमध्ये पण सॉल्ट असतो. सॉल्ट घातलं की मिक्स करून 1 टेबलस्पून पाणी घालायचं. मिक्स केल्यावर असं एक बॉइली टाईप येईल. बबल्स जेव्हा यायला लागते तुमच्या ग्रेव्हीमध्ये तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये आपण फ्राय केलेले कॉलीफ्लॉवर घालायचं. कॉलीफ्लॉवर घालून ह्याला एक टॉस द्यायचा. आपलं शेजवान कॉलीफ्लॉवर रेडी आहे ना. एकदम सोपी आणि मस्त रेसिपी. आता जर तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय केली तर मला कमेंट सेक्शनमध्ये फीडबॅक द्यायला विसरू नका. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि माझा दुसरा चॅनल म्हणजेच नूक अँड कुकला पण सबस्क्राईब करा. मी लिंक वरती दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण दिली आहे. परत एकदा सगळे इन्ग्रेडियंट्स आणि त्यांचे क्वांटिटीज डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. थँक्यू फॉर वॉचिंग.